शिवसेनेतून शिंदे गटात होत असलेल्या इनकमिंगमधून माजी आमदार राजेश क्षीरसागर हे सुद्धा शिवसेना सोडून शिंदे गटात सामील झाले आणि त्यानंतर त्यांचे कट्टर समजले जाणारे रविकिरण इंगवले आणि राजेश क्षीरसागर यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली. या वादाला जयप्रभा स्टुडिओच्या जागेच्या वादाची सुद्धा किनार आहे. यामधून दोघंही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना पाहायला मिळतंय. त्यातच क्षीरसागर यांचे चिरंजीव ऋतुराज क्षीरसागर यांनी रविकिरण इंगवले यांचा एका व्हिडिओच्या माध्यमातून 5 कोटी रुपयांच्या अब्रू नुकसानीचा दावा करत चांगलाच समाचार घेतलाय. बघूयात हा व्हिडिओ. तुझ्या बुद्धिमत्तेची मला कीव येते. कंपनी कायदा कळावं इतकी तुला बुद्धी नाही. त्यामुळे हे सर्व गोष्टी राजकीय दृष्ट्या तू करत आहेस. सूर्यावर थुंकण्याचा तू प्रयत्न करत आहेस पण तितकी तुझी उंची नाही. वर्षानुवर्ष बाब बदलण्याचं काम तुम्ही करत आहात आणि आज आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे नेते माननीय राजेश क्षीरसागर साहेबांच्यावर तुम्ही या वैफल्यग्रस्तातून कमेंट्स करत आहात अशा पद्धतीचे आरोप करत आहात आणि याच निमित्तानं आम्ही तुमच्यावर 5 कोटीचा अब्रू नुकसानीचा बदनामीचा खोट्या बदनामीचा दावा आज दाखल करत आहोत. तुमच्या त्या व्हिडिओतून निवडणुकांबाबतीत तुम्ही एक कमेंट केलं, अरे माननीय अजय इंगोलेंबरोबर तुमचा वाद मिटावा, तुमचं कॉम्प्रोमाइज व्हावं यासाठी माझ्या घरचे जिने झिजवलास. विसरलास का? विसरू नकोस या गोष्टी, कारण हे उपकार तू ह्या जन्मात फेडू शकणार नाहीस. माझ्या वडिलांनी तुझं संपलेलं राजकीय अस्तित्व बसवण्याचा प्रयत्न केला, शिवसेनेत आणलं, शिवसेनेचं शहरप्रमुख केलं, काय केलं नाही असं नाही. पण तुम्ही जे काय आम्हाला देत आहात ते ठीक आहे, जनता आपल्या उघड्या डोळ्यानं या सर्व गोष्टी बघत आहे. आणि एक तुमचं कमेंट मी त्यामध्ये वाचलं की घराच्या दारात येऊन बसू. बसायची सवय तर तुमची दररोजचीच आहे, त्यामध्ये फार काय नवीन नाही. आणि ये माझ्या घराच्या दारात बसायला येणार असेल तर ये, तुझी चांगल्या पद्धतीची व्यवस्था मी त्या ठिकाणी करू. दरम्यान ऋतुराज क्षीरसागर यांच्या या अब्रू नुकसानीच्या दाव्यानंतर प्रतिक्रिया देताना शिवसेनेचे शहरप्रमुख रविकिरण इंगवले यांनी क्षीरसागर यांच्या या दाव्याचं स्वागत करत दावा दाखल करण्यासाठी भरायची रक्कम तरी निदान स्वतःच्या खिशातून भरा असा सल्ला रविकिरण इंगवले यांनी क्षीरसागर यांना दिलाय. राजेश क्षीरसागर यांच्या चिरंजीवांनी 5 कोटीचा दावा दाखल करणार असं त्यांनी काहीतरी वक्तव्य केलं. वाचनात आल्यानंतर अतिशय आनंद झाला. त्यांच्या 5 कोटीच्या दाव्याचं मी अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. पण 5 कोटी दावा दाखल करताना जी शुल्क गव्हर्नमेंटला भरावं लागत असेल, कदाचित असेल कदाचित नसेल, जर असेल तर त्यांनी स्वखर्चानं भरावं. कारण क्षीरसागर हे बापलेख खंडणी बाजार म्हणून ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घोषित आहेत. जर दावा दाखल करायचा असेल माझ्यावर त्याने अवश्य करावा, पण स्वखर्चानं करावा. लोकांकडून वर्गणी दावा दाखल करण्याच्या माध्यमातून खंडणी प्रकारे उकळू नये मी त्यांना विनंती करतो. आणि अशा दाव्याला मी कधी भीक घातलेली नव्हती, घालणार नाही. भविष्यामध्ये जयप्रभा स्टुडिओ हा मराठी चित्रपटसृष्टीतील लोकांनाच मिळावा ह्यासाठी शिवसेना सदैव अग्रेसिव्ह राहील आणि न्याय देईल. न्याय मिळाल्यानंतर कोल्हापूर शहरातील कानाकोपऱ्यामध्ये आम्ही होर्डिंग लावून त्याचं स्वागत करणार, कारण हा विजय गद्दारांचा डावलला आणि खऱ्या सच्च्या शिवसैनिकांचा हा विजय झाला त्या दिवशी आम्ही घोषणा करू.